नगरमधील यतीमखाना संचलित अहमदनगर हायस्कूल मराठी माध्यम आणि झकेरिया प्राथमिक शाळेचा क्रीडा महोत्सव उत्साहात पार पडलाय. या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांच्या हस्ते झालंय. अहमदनगर यतीमखाना संचलित अहमदनगर हायस्कूल मराठी माध्यम आणि झकेरिया आघाडी प्राथमिक शाळेच्या वतीनं आयोजित क्रीडा स्पर्धा नुकत्याच उत्साहात पार पडल्या. सहकार क्रीडा मंडळाच्या मैदानावर या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, हिंगोलीचे जिल्हा क्रीडा अधिकारी कलीम फारुखी, मनपा शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी सुभाष पवार, पर्यवेक्षक झुबेर पठाण, संस्थेचे ट्रस्टी ॲडव्होकेट फारुख बिलाल, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सुनील पंडित, संस्थेचे संचालक शेख कुतुबुद्दीन, शेख रफिक, प्राचार्य चंद्रकांत चौगुले, मुख्याध्यापिका जाकिरा खान आदी उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतात यतीमखाना संस्थेतील मुलांच्या कला क्रीडा गुणांचं कौतुक केलंय. या ठिकाणी सगळे जे उपस्थित मान्यवर आहेत तर मी त्यांना विनंती करते आणि संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना की ही मुलं जोपर्यंत मी इथे आहे म्हणजे मला माहिती नसतं की मी 2 महिने आहे का 3 महिने आहे का किती वेळ आहे म्हणजे मी तिसरं आगमन आहे माझं म्हणून आता परत जाऊन परत यायची वेळ येईल त्यांना माहिती नाही पण जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मुलांना आणि तुमच्या संस्था चालकांना मी विनंती करते तुम्हाला माझ्या क्रीडा क्षेत्रामध्ये क्रीडा क्षेत्राच्या बाबतीत मला म्हणजे माझ्याकडे माझ्या जोडीत तुम्ही यावे आणि मी मनापासून तुम्हाला क्रीडाच्या बाबतीत ज्ञान देण्याचा आणि मदत करायचा प्रयत्न करते. मला कुठेही ओपन जिम दिसत नाही आताच माझे सहकारी म्हणाले ग्राउंड खूप छान दिसते आपण यांना ओपन जिम देऊयात का नेलं द्यायला काही हरकत नाही. 7 लाख रुपयाचे ते ओपन जिम आहे मुलांना तुम्ही त्याच्यावर व्यायाम करायला लागलात तर तुम्हाला आपोआपच व्यायामाची आवडही निर्माण होईल तुम्ही फिट आहातच अजून फिट व्हावी अशी माझी इच्छा आणि तेही या ठिकाणी फक्त त्याची जी प्रक्रिया आहे चौधरी साहेब कार्यालयात येऊन तुम्ही फाईल वगैरे कागदपत्र पूर्ण करून घ्या ते 7 लाखाचं साहित्य आपण लवकरात लवकर द्यायचा प्रयत्न करू. मॅडम मी आपल्याला आल्या आल्या बऱ्याचशा गोष्टी दिल्या आहेत. चौगुले सरांनी सांगितलं 7 लाख रुपयाचं आपल्याला ओपन जिमचं साहित्य देण्याचं त्यांनी कबूल केलं ही आपल्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. दुसरं मॅडमने आपल्याला सतत जुडो खेळासाठी सांगितलं ते पण आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. मी आमच्या संस्थेतर्फे जे काही मदत लागत आम्ही तर आपण सांगितलं आपण विनंती केली की बोल 1.5 तास तुम्ही आमच्या मुलांना तुम्ही द्यावं मी आश्वासन देतो आपल्याला त्या खेळाच्यासाठी आम्ही जितका वेळ जास्त देता येईल तितका वेळ आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आजचा हा जो खेळाचा मेळावा आहे झकेरिया आघाडी प्राथमिक शाळा किंवा अहमदनगर हायस्कूल मी दोन्ही विद्यार्थ्यांना दोन्ही शाळांच्या विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. मी ज्या ज्या वेळेस संस्थेमध्ये येतो त्या त्या वेळेस मला या ठिकाणी सर्व शिक्षक आपल्या कामामध्ये वेगळं असतात त्या ठिकाणी काम करताना दिसलं आहे. विद्यार्थी जोपासण्याचं काम आपल्या या संस्थेमध्ये या शिक्षकाच्या माध्यमापासून आपली संस्था या ठिकाणी अतिशय चांगले प्रामाणिकपणे काम करत असताना या ठिकाणी कायम बघायला मिळते आणि म्हणून विविध क्षेत्रामध्ये चौगुले सरांच्या नेतृत्वाखाली ही शाळा अतिशय चांगलं असं नाव या ठिकाणी कळवताना दिसते. क्रीडा या ठिकाणी स्पर्धा असतात जिल्हा क्रीडा अधिकारी मॅडम नवांदे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याच्या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाल्या आणि या क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी चांगलं या ठिकाणी नाव कमावलेलं आहे. या ठिकाणी आल्यानंतर समोरच त्यांनी वाक्य वाचलं तर शरद देशकर थ्रू स्पोर्ट्स देशाची सेवा करायची ती आपण या खेळातून करायची आहे. आम्ही फक्त 4 घंटेच्या आत शिक्षण हे शाळेमध्ये घेत असतो परंतु 4 घंटेच्या बाहेरही काही शिक्षण आहे ते आपण या मैदानावर घेत आहोत. कुतुबुद्दीन गरांनी सांगितलं की आपल्याला आत्मविश्वास नेतृत्व गुण हे यामधून मिळत आहे. खरंतर मुलांना आपल्याला सांगित आणि वैयक्तिक या दोन्ही स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळवायला वाव आहे. चांगल्या चांगल्या प्रकारचे शिक्षक आपल्याकडे आहेत आणि खरंतर ज्या शाळेला ग्राउंड आहे ती शाळा आम्हाला खूप आवडते कारण मुलांचा खरा विकास हा 4 घंटेच्या आत न होता तो ग्राउंडवर जास्त होतो. खेळता खेळता एखाद्या मुलाला लागलं तरी सुद्धा ही मुलं एकमेकाला उचलतात म्हणजे या ठिकाणी एकमेकामध्ये असणारी सद्भावना आहे ही त्या ठिकाणी मुलांमध्ये जागृत होते.
प्रास्ताविकात प्राचार्य चौघुले यांनी स्पर्धेतील विविध खेळांची माहिती दिली आहे. आज या ठिकाणी अहमदनगर एतिमखाना संचलित जेकेरी आघाडी प्राथमिक शाळा आणि अहमदनगर हायस्कूल मराठी माध्यम यांच्या संयुक्त विद्यमानं आज शालेय अंतर्गत क्रीडा स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी आमच्या अहमदनगर जिल्ह्याच्या जिल्हा क्रीडा अधिकारी आदरणीय कविता नावंदे मॅडम, त्याचप्रमाणे मनपा शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी आदरणीय सुभाजी पवारसाहेब यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे, याचा मला अतिशय अभिमान वाटतो. आज आमच्या या विद्यालयामध्ये इयत्ता 5वी ते 10वीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आम्ही कबड्डी स्पर्धा, बॉक्सिंग स्पर्धा, 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, त्याचप्रमाणे चमचा लिंबू, त्याचप्रमाणे संगीत खुर्ची, त्याचप्रमाणे बॉक्सिंग अशा विविध प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन आमच्या या विद्यालयामध्ये केलेलं आहे. आणि आमची संस्था आता जर तसं जर पाहिलं तर अहमदनगर एतिमखाना संस्था अतिशय प्रगतीकडे वाटचाल करताना या ठिकाणी मला दिसून येते. कारण आमचे विद्यार्थी आत्तापर्यंत कबड्डी स्पर्धेमध्ये या ठिकाणी जिल्हा स्तर असेल, विभाग स्तर असेल, नॅशनलपर्यंत खेळलेले आहेत. त्याचप्रमाणे विद्यार्थी आता अभ्यासातही मागे पुढे नाहीत. आमच्या विद्यालयाचा 10वी आणि 12वीचा निकाल देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने लागलेला आहे. आणि आमच्या संस्थेचे माननीय ट्रस्टी अलिमबाई हुंडेकरी असतील, त्याचप्रमाणे शाकीरबाई असतील, ॲडव्होकेट फारुख बिलाल साहेब असतील, सर्व संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी अतिशय बारकाईने लक्ष देतात आणि म्हणून संस्थेची वाटचाल अतिशय योग्य दिशेने चाललेली आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सय्यद शाहिदा यांनी केलंय, तर मेघा कुलकर्णी यांनी आभार मानले. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.